नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc मध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो बघा, आज आपण प्लांट हार्मोन्स हा सेक्शन पाहणार आहे. प्लांट हार्मोन्सला मराठीमध्ये वनस्पती संप्रेरक म्हणलं जातं. तर वनस्पती संप्रेरक हे 5 प्रकारचे असतात. ऑक्झिन, दुसरं जिब्रेलिन, सायटोकिनिन, तिसरं चौथं इथिलीन, पाचवं ॲब्सिसिक ॲसिड म्हणलं जातं. हे 5 हार्मोन्स आहे बघा. यावरच आयोगाने आतापर्यंत क्वेश्चन विचारलेत आणि हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तुमचा जास्त वेळ न घेता आपण 5 मिनिटांमध्ये हा सेक्शन पूर्ण करू. तर बघा मित्रांनो, तुम्हाला सर्व माहिती वनस्पतीचे 3 पार्टमध्ये विभागलेले 3 ते 4 मध्ये एक पान म्हणजे त्याला रूट, लीव्ह, स्टेम म्हणलं जातं आणि फ्रूट म्हणलं जातं. आणि हे काय झाले, वनस्पतीचे पार्ट झाले. वनस्पतीची अवस्था कोणकोणत्या, एक जर्मिनेशन होतं, ग्रोथ ऑफ मॅच्युरिटी होतं, त्यानंतर जे फ्लोअरिंग म्हणतो आपण, झाडे फुले येणे, नंतर फ्रूट डेव्हलपमेंट होतं, ॲब्सिशन होतं आणि सीड डर्मेसी असे प्रकारच्या मध्ये विभागले गेले. तर आपण बघू, ज्याप्रमाणे मानवी शरीरामध्ये बघा विविध हार्मोन्स असतात, ते शारीरिक क्रिया काय करतात, नियंत्रित करतात. त्याचप्रमाणे वनस्पतीमध्ये सुद्धा काही हार्मोन्स असे असतात की ते त्याचे नियंत्रित करत असतात. उदाहरणार्थ त्यांचे श्वसन होणे, वाढ येणे, फुले येणे, पान येणे किंवा त्यांची पानं गळणे. तर अशा प्रकारचे काही जे चेंजेस निर्माण होतात ते कशामुळे होतं, हार्मोन्समुळे होतं. तर आपण या व्हिडिओमध्ये याच हार्मोन्सवर आपण काय करणार आहे, स्टडी करणार आहे. तर बघा, वनस्पतीचे 5 प्रकारचे हार्मोन्स आहे. पुन्हा एकदा सांगतो, ऑक्झिन्स एक पहिलं, दुसरं जिब्रेलिन, तिसरं सायटोकिनिन, चौथं इथिलीन, CS2 म्हणलं जातं त्याला, ॲब्सिसिक ॲसिड. तर बघा पहिलं आता पाहू ऑक्झिन्स. तर ऑक्झिन्स खूप महत्त्वपूर्ण आहे. याच्या वायगाने प्रिव्हियस इयरमध्ये जर पाहिले तुम्ही क्वेश्चन, तर यावर क्वेश्चन विचारला आहे. याचं रासायनिक नाव काय आहे ऑक्झिनचं, एंडोल ॲसिटिक ॲसिड, IA म्हणलं जातं. यामुळे काय चेंजेस होतं वनस्पतीमध्ये किंवा वनस्पतीला भेटल्यानंतर. तर बघा, वनस्पती ज्यावेळी आपण ऑक्झिन्स संपर्क हे टाकीत असतो पाण्यामार्फत किंवा इतरमार्फत, तर बघा त्यामुळे काय होतं, झाडाची वाढ होते, फळाचा विकास होतो आणि जे फुलं आहे बघा ते पण येत असतात. आणि दुसरं एक म्हणजे बघा, याचं इतर वनस्पती जर वापर केला तर शेतातील तण आहे बघा, ते काय होतं, नष्ट करण्यासाठी याचा वापरसुद्धा होत असतो. विडीसाईड म्हणलं जातं. विडीसाईड म्हणजे तण नष्ट करण्यासाठी. तर बघा याचे एक्झाम्पल आहे, जसं की 2,4-D एक आहे, 2,4,5-T म्हणलं जातं. हे काय आहेत, आर्टिफिशियल हार्मोन्स आहेत. आणि दुसरं एक महत्त्वपूर्ण चेंजेस म्हणजे झाडाचं नर होणे किंवा मादी होणे यावरच अवलंबून असतं. पुन्हा एकदा एका ऑक्झिन्स पहिलं पाहतोय आपण 5 पैकी. त्याचा रासायनिक नाव काय, एंडोल ॲसिटिक ॲसिड. यामुळे काही चेंजेस निर्माण होतात, झाडाची वाढ होणे, फळाचा विकास आणि फुले येतात. ओके. आणि विडीसाईड म्हणून सुद्धा वापरलं जातं. त्यानंतर दुसरा पार्ट येतो ते म्हणजे जिब्रेलिन. ओके. जिब्रेलिनमुळे काय होतं, जे झाडाचे किंवा सुरुवातील जे रोपटं असतं बघा, जर्मिनेशन झाल्यानंतर जे रोपटं असतं त्याची लांबी वाढवणे किंवा फुलाची उत्पत्ती करणे यासाठी ते उपयोगी ठरतं. त्यानंतर याचं सुद्धा उपयोगी झाडाचं नर होणे किंवा मादी होणे याच हार्मोन्सवर डिपेंड आहे. त्यानंतर एक महत्त्वपूर्ण, आपण ह्याच्यामध्ये फक्त पॉईंट टाकलेत तुम्हाला लवकर समजण्यासाठी. पिकाचा येणारा जो कालावधी हे काय करतं, कमी करतं. एक्झाम्पल म्हणजे एखादं पीक येण्यासाठी जर 2-3 महिने लागत असेल, ते आपण काय होतं 30 ते 40 दिवसामध्ये आणू शकतो. म्हणून जिब्रेलिनचा वापर मोठ्या प्रमाणावर केला जातो. पुन्हा एकदा का, जिब्रेलिनचा वापर काय होतो, एखादं पीक आहे किंवा वनस्पती याची लांबी वाढवणे, त्याच्यानंतर फुलांची उत्पत्ती करणे यासाठी ते उपयोगी पडतं. आता हे रासायनिक बघा, त्याचं स्ट्रक्चर आहे तिथं बघा, केमिकल स्ट्रक्चर म्हणलं जातं त्याला. ओके. अशा प्रकारचे चेंजेस लवकर निर्माण होतात. पहिलं ऑक्झिन्स पाहिलं, दुसरं जिब्रेलिन. आता तिसरं भाऊ सायटोकिनिन. सायटोकिनिन सुद्धा त्याचप्रमाणे महत्त्वपूर्ण आहे, जे पेशी बनण्यासाठी आपण म्हणतो उत्तरदायी आहे. हे हार्मोन्स आहे बघा, जे झाडाची पाणी गळती होती किंवा थांबवण्यासाठी वापर मोठ्या प्रमाणावर होतो. उदाहरणार्थ एखाद्या झाडाचं जर पानं वाढत असेल, गळत असतील सॉरी, तर ते काय वेळी सायटोकिनिन त्यावेळी वापरलं जातं. या झाडाचा हिरवा रंग अधिक काळापर्यंत राहतो. यामुळे काय होतं, जे झाडाचा हिरवा रंग आहे बघा, तो जास्त काळ राहतो, ते फक्त या हार्मोनामुळे. जर विचारलं की झाडाचा हिरवा रंग अधिक काळामुळे खालील याच्यामुळं राहतो, संप्रेरकामुळे राहतो, ते पर्यायामध्ये सायटोकिनिन देतील. तर लक्षात ठेवा, सायटोकिनिन त्याचं आन्सर असणार आहे. किंवा जर झाडाचा हिरवा रंग अधिक काळापर्यंत जर राहायचा असेल तर ह्या हार्मोनचा वापरतो. ओके. त्याचं स्ट्रक्चर बघायचं आहे सायटोकिनिनचं. आणि अशा प्रकारचे औषधं असतात, ते पाण्यामध्ये मिक्स करून त्याच्यावर पंपाद्वारे मारलं जातं. ओके. त्यानंतर बघा चौथं इथिलीन म्हणलं तर CS2 डबल बॉन्ड CS2 म्हणलं जातं. इथिलीन रासायनिक सूत्र आहे त्याचा, इथिलीन. ओके. तर याचा वापर काय होतं, हे फळं पिकवण्यासाठी वापरला जातो. बघा क्वेश्चन विचारला होता की आपल्याला आयोगाने की फळं पिकवण्यासाठी खालीपैकी कोणत्या संप्रेरकाचा वापर होतो. याच्यामध्ये सर्वप्रमाण दिलं होतं आणि इथिलीन दिलं होतं. त्याचं उत्तर काय होतं, तर इथिलीन होतं. लक्षात ठेवा, फळं पिकवण्यासाठी कोणतं हे वापरलं जातं संप्रेरके, प्लांट हार्मोन्स, त्यापैकी इथिलीन एक आहे किंवा इथिलीनच वापरलं जातं. हे कशामध्ये असतं, गॅस अवस्थामध्ये असतं, मळता म्हणजे जे नॅचरल फेज आहे आत्ताची, त्याला काय म्हणतात, गॅसमध्ये इथिलीन असतं. तुम्हाला सांगितलं मिथेन, इथेन, प्रोपेन, ब्युटेन हे सर्वांना माहीत असेल. केमिकल फॉर्म्युला सायन्समध्ये जर असेल तर तुम्हाला ते माहीत होईल. ते झाडाची वाढ आहे बघा, ते थांबवण्यासाठी याचा वापर होतो. आपण शेवटला पूर्ण एक चार्ट वाईज पाहणार आहे, त्याच्यामध्ये स्पष्टपणे तुम्हाला सांगितले की कशामुळे काय काय चेंजेस होतात. त्यानंतर लास्ट बघू आपण, ॲब्सिसिक ॲसिड म्हणलं जातं. तर बघा, सर्व प्रकारच्या वाढीवर प्रतिबंधात्मक उपाय म्हणून याचा केला जातो. जे रोपटे आहे बघा, त्याचे फुले, फळे आणि जे पाणी गळतात बघा, ते हार्मोन्स कमीमुळे गळत असतात. ह्या हार्मोन्समुळं, ॲब्सिसिक ॲसिडमुळे बघा, जे रोपटं आहे सुरुवातीला किंवा एखादं झाड आहे, त्याचे फुलं किंवा पाने जे गळतात ना, ते ह्या हार्मोन्समुळेच गळत असतात. म्हणून याचा म्हणतो ना,
फळं किंवा एखाद्या झाडाची वाढ जर होऊन द्यायची नसेल तर याचं काय होतं ॲब्सिसिक ॲसिडचा वापर केला जातो. हे आम्ल ॲसिडिक हे झाडाची जे जर्मिनेशन म्हणतो त्याला का अंकुरण मराठीमध्ये म्हणतो, तर ते थांबवण्यासाठी किंवा एखादे झाडे बघा तुम्हाला वाटलं काँग्रेस आहे घरा आसपास तुमच्या पावसामध्ये वाढतं बघा, तर तुम्हाला वाटलं हे वाढून द्यायचं नाही, त्यावेळी काय होतं ॲब्सिसिक ॲसिडचं काय मारलं जातं, आपण म्हणतो पंपाद्वारे मारतो, त्याच्यामुळे काय ते झाडाची वाढ खुंटून त्याचे पाणी गळून आणि ते शेवटी नष्ट होतं. त्याचं सूत्र आहे बघा ॲब्सिसिक ॲसिडचं. ओके, आता शेवटला चार्ट पाहू, तुम्हाला लगेच समजेल की काय काय चेंजेस झाले. इथं काही जर्मिनेशन म्हणजे सोप्यामध्ये रोपटे आहे बघा त्याची वाढताना बियामधून, नंतर झाडाची ग्रोथ कशी होती, नंतर फुल फ्लावरिंग म्हणलं तर फुले येणे, नंतर फ्रूट म्हणजे एखाद्या वनस्पतीला फुलं येणे, ॲब्सिशन म्हणजे पाणी गळणे, नंतर सीड जर्मिनेसी म्हणजे अंकुर फुटणं. ओके, सुरुवातीला जी बियापासून फिरते त्याला. तर जिब्रेलिनचा वापर कायसाठी होतो बघा, हे जे ग्रीनमध्ये प्लस हे दिले ना चिन्ह, ते त्याच्यामुळे काय होतं हे चेंजेस म्हणून होतात. म्हणजे जर जिब्रेलिन झाडामध्ये वापरलं तर जर्मिनेशन होतं, ग्रोथ ऑफ मॅच्युरिटी होती, फ्लावरिंग होतं, फ्रूट डेव्हलपमेंट होतं. पण ॲब्सिशन होतं का, सीड जर्मिनेसी होतं का, नाही. त्यानंतर दुसरं बघा ऑक्झिन्स एक आहे, दुसरं कोणतं आहे ऑक्झिन्स आहे. याच्यामुळे काय होतं जर्मिनेशन तर होत नाही, पण ग्रोथ ऑफ मॅच्युरिटी होतं, फ्लावरिंग होतं, फ्रूट डेव्हलपमेंट होतं. तुम्हाला चार्ट वाईज लगेच समजा की काय काय सांगायचं आहे मला ते. आपण शेवटचे दोन घेऊ. इथिलीन बघा, इथिलीनमुळे काय होतं जर्मिनेशन होत नाही, झाडाची वाढ होत नाही, पण काय होतं फळं येणे, पानं येणे, म्हणतो ना फुलं येणे किंवा ॲब्सेशन होणे हे यामुळं होतं. ओके, ॲब्सेशन कशामध्ये पाहिलं आपण, ओके एखादी वेबसाईट म्हणून सुद्धा आपण पाहिलं होतं. त्यानंतर ॲब्सिसिक ॲसिड बघा, हे ॲसिड कायसाठी वापरलं, एखाद्या झाडाचं अंकुरण फुटून द्यायचं नाही किंवा वाढ होऊन द्यायची नाही, फुले होऊन द्यायची नाही किंवा फळे होऊन द्यायची नाही, यासाठी ते वापरलं जातं. आणि मूळतः याचा वापर केला जातो की झाडं खुंटण्यासाठी किंवा अंकुर आहे बघा ते वाढ होऊन न देण्यासाठी होतं. नंतर झाडाचे एखादं जर नष्ट करायचं असेल त्यासाठी काय होतं ॲब्सिसिक ॲसिड वापरलं जातं. ओके, आय होप मी तुम्हाला ज्या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं ते नक्की सांगितलं असेल किंवा तुम्हाला ते हा व्हिडिओ कळला असेल अशी अपेक्षित होतं. मित्रांनो, तो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना जय हिंद, महाराष्ट्र.